नमस्कार, आवाज न्यूजमध्ये आपले स्वागत. मी रेश्मा फडतरे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र अत्यंत कडक बंद पाळला जात आहे व या बंदच्या काळात सर्वजण घरी असल्यामुळे चोरी, घरफोडी तसेच अपघातांचे प्रमाण अत्यंत नगण्य झाले आहे. परंतु इथे एक नवीन मुद्दा लक्षात येतोय, तो म्हणजे कौटुंबिक अत्याचार. कौटुंबिक अत्याचाराचे प्रमाण काही अंशी वाढलेले दिसून येत आहे व या अत्याचाराला बळी पडणाऱ्या महिला निमूटपणे हा अत्याचार सहन करत आहेत. तर त्यांनी हा अत्याचार निमूटपणे सहन न करता या अत्याचाराला वाचा फोडावी याकरिता काही सेलिब्रिटीजने एक व्हिडिओ तयार केला आहे. तर पाहूयात या व्हिडिओद्वारे हे सेलिब्रिटीज काय आवाहन करत आहेत. लॉकडाऊनच्या काळात घरगुती हिंसाचाराचे, कौटुंबिक अत्याचाराचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे सगळ्या पुरुषांना आवाहन आहे, कौटुंबिक हिंसाचार थांबवा आणि त्याच्या विरोधात उभे राहा. सर्व स्त्रियांना आवाहन आहे की मौन सोडा, शेअर करा, आवाज उठवा. आपल्या घरात घरगुती हिंसाचार होत असेल रिपोर्ट करा. शेजारच्या घरात हिंसाचार होत असेल रिपोर्ट करा. तुम्ही स्वतः कौटुंबिक घरगुती हिंसाचारामुळे त्रस्त असाल रिपोर्ट करा. रिपोर्ट करा. रिपोर्ट करा. चला घरगुती हिंसेवर लॉकडाऊन करूया. घरगुती हिंसाचाराला सुद्धा लॉकडाऊन करू. चला सर्व मिळून घरगुती हिंसाचाराला लॉकडाऊन करूया.